चर्चगेट स्टेशनला उतरल्यानंतर सरळ पुढे जायचं. त्यानंतर सबवेमधून लेफ्ट साईडला जायचं आहे. हा फेस्ट आहे इकडे कालाघोडाचा मेन पुढे असेल. स्टेशन पासून लेफ्टला उतरल्यानंतर सबवेमधून सरळ पुढे चालत जाईल. त्यानंतर पुढे मोठा एक सिग्नल येईल आणि तिथून भारतमॅनचं बनीशूटमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मी तुमच्यासाठी आलो बिगेस्ट फेस्टिवल कालाघोडा फेस्टिवल. सो मुंबईमधील हा बेस्ट फेस्टिवल आहे, बघूया. शॉपिंग करण्यासाठी तुम्ही इकडे येऊ शकता. गणेश मूर्ती, बुद्ध मूर्ती अशा अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या मूर्त्या तुम्ही इकडे येऊन घेऊ शकतात आणि याचा आनंद तुम्ही लुटू शकता. कालाघोडा फेस्टिवलला जाण्यासाठी जो ॲड्रेस पाहिजे तो मी लिंकमध्ये टाकेन. तर ती लिंकवर क्लिक करून तुम्ही इकडे जाऊ शकतात. बघण्यासारखं खूप काही आहे, बेस्ट आहे एकदम. फुल फॅमिलीसोबत किंवा फ्रेंड्ससोबत तुम्ही इकडे येऊ शकता. या फेस्टमध्ये गर्ल्ससाठी तर खूपच सुंदर असं शॉपिंग करण्यासाठी अवेलेबल आहे. दागिने वगैरे असे खूप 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 तर तुम्ही नक्की या आणि बघा, तुमच्यासाठी बेस्ट आहे. आणि मसाजचा ऑप्शन सुद्धा आहे तुमच्यासाठी, बेस्ट आहे. सो नक्की या आणि बघा. हे सगळं आर्ट केलेलं आहे, क्रिकेट वगैरे इन ऑल ते सगळ्या मुंबईच्या कॉलेजच्या स्टुडंट्स विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. त्यांचं जे टॅलेंट आहे ते समोर आणलेलं आहे. सो